नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. सूत्रांकडल्यान मेळिल्ल्या माहितीनुसार माजी मुख्यमंत्री सिद्धारमैया हेमका मुख्यमंत्री पद मेळचे निश्चित झाले आसा, पण अधिकृत घोषणा जावची अजून बाकी आसा. कारण एक तर सिद्धारमैया हेमका सरकार चलयल्लो अनुभव आणि 2024 लोकसभा निवडणुकीचेर काँग्रेस हाली नजर आसा. तशेंच राहुल गांधी हेमगेली जवळकी आणि ओबीसी कुर्बा कनेक्शन आशिल्ल्यान सिद्धारमैया हेमी मजबूत दावेदारी मड मुखार येते आसात. दुसरे बाजून DK शिवकुमार हेमचेर बरेच अपराधीक गुन्हा लंबित आसात आणि ईडीच्या निशाणाचेर आसात. हेमका मुख्यमंत्री केल्यान बीजेपीक 2024 लोकसभा निवडणुके वेळार बशील जाग्यार एक मुद्दो मेळटलो. जाल्यार सोनिया गांधीच्या मध्यस्थीनंतर दोगां भितर समजूत घालून अखेर माजी मुख्यमंत्री सिद्धारमैया हेमका मुख्यमंत्री पद मेळचे निश्चित जाल्ले आसा. अधिकृत घोषणा फाल्यां जावची शक्यताय आशिल्ल्यान बेंगळुरात शपथ ग्रहण तयारी चालू आसा. DK शिवकुमार हेमका उपमुख्यमंत्री पद मेळचे निश्चित. सूत्रांकडल्यान मेळिल्ल्या माहितीनुसार कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल हेमी संभाव्य मंत्र्याच्या यादीत आसात अशी माहिती मेळ्ळा. आमदार सतीश सैल हेमी दुसरे पटी कारवार अंकोला क्षेत्रात आमदार म्हण निवडून येयलात. आमदार सतीश सैल हेमी पयले वेळा अपक्ष आमदार म्हण निवडून आयिल्ले. नंतर तेमी काँग्रेसात प्रवेश केलो. आमदार असताना सतीश सैल हेमी बरीच विकास कामां केल्ली आसात. आमदार सतीश सैल हेमगेली सिद्धारमैया आणि DK शिवकुमार हेमचे कडेन जवळचे संबंध आशिल्ल्यान आमदार सतीश सैल हेमका मंत्रीपद मेळची शक्यता नाकारता येना. आज आमदार सतीश सैल हेमी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदासाठी सिद्धारमैया आणि DK शिवकुमार हेमगेली नावां निश्चित जाल्ल्यान तेमका अभिनंदन व्यक्त केला. 200 LPD सोलार वॉटर हीटर, GST आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी आशिल्ले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार वॉटर हीटिंग सिस्टम, ETC and MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.